दोन वर्षाच्या नंतर विघ्नहर्ता गणपतीचं आगमन मोठ्या थाटामाटामध्ये झालेलं आहे. गेले दोन वर्ष कोरोनाच्या काळामध्ये आपल्याला उत्सव साजरा करता आले नाही, परंतु आज विघ्नहर्ता गणपतीचं आगमन माझ्या घरी झालं तसं देशामध्ये सगळीकडे झालं. मोठ्या जल्लोषामध्ये विघ्नहर्ता गणपतीचं स्वागत ही सगळी मंडळी करते आहे. महाराष्ट्रावर जे काही विघ्न आलेलं होतं ते विघ्न आता टळलेलं आहे आणि भारतीय जनता पक्ष शिवसेना युतीचं सरकार या महाराष्ट्रामध्ये आलेलं आहे. हिंदुत्ववादी सरकार आहे आणि आपण बघितलं की राज्याचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी सर्व उत्सव मोठ्या प्रमाणात साजरे करण्यासाठी प्रोत्साहन दिलेलं आहे. मग दहीहंडी असेल, नवरात्र महोत्सव असेल, गणपती उत्सव असेल, त्यामुळं महाराष्ट्रासहित पूर्ण देशामधील तमाम हिंदू बांधव याच्यासाठी समाधानी आहेत आणि खुश आहेत. आज विघ्नहर्त्याचं या ठिकाणी आगमन झालं, महाराष्ट्रावरचं संकट अगोदरच टळलं, पण आता निश्चित या नेतृत्वामध्ये महाराष्ट्र आगेकूच करेल. या निमित्तानं सर्वांना शुभेच्छा. गणरायाच्या आगमनाच्या निमित्तानं नांदेड जिल्ह्यातील आणि तमाम बंधू भगिनींना माझ्या वतीनं मी शुभेच्छा देतो.